नमस्कार. आज आपण गणेश कचवे परभणी यांची गाडी डिलिव्हर करत आहोत। या गाडीमध्ये आपण AC, हेडरॅक, पुशबॅक सीट ऑल ओव्हर सगळंच काम केलेलं आहे। आपल्या कामाचा काय अनुभव घेतला सरांनी, आपण सरांशी बोलून घेऊया। नमस्कार सर. नमस्कार. काय सांगाल तुम्ही आमच्या कामाबद्दल, कसं वाटलं तुम्हाला? कामाबद्दल तर आधीपासून म्हणजे तुमचं नाव आधीच ऐकून येत नाही का, आणि सगळीकडे फेमस असल्यामुळं तर आम्ही विचारपूस केल्यानंतर ठरवलं आम्ही की तुमच्यापाशीच काम करायचं नाही का। कामाची क्वालिटी बघायला गेलं तर पुशबॅक वगैरे, गाडीचं शीट, नंतर त्याच्यावरती व्यवस्थित असं एम्ब्रॉयडरी केलेली, जसं आम्ही चॉईस केलं होतं किंवा जे आमचं स्वप्न होतं की आमची एक असली गाडी असली पाहिजे, त्याच्यानंतर त्याची डिझाईन अशी असली पाहिजे, AC असलं पाहिजे, त्या कंडिशननुसार क्वालिटी मात्र सांगायची गरजच नाही, एक नंबर क्वालिटी आहे। आणि तसं पण तुम्ही चर्चेत आहात। महबूब दे देखने कारण